बाबा साहेब देशमुख को लाल सलाम, बाबा साहेब देशमुख को लाल सलाम। शेतकरी कामगार पक्षाचा बाप अभिवादन करतो। तुम्हाला एक पहिली गोष्ट सांगणार आहे, सांगोला शहरातली एक बाई आजीबाई 60 वर्षाची चालत चालत वारीला पंढरपूरला निघाली। आजीचं वय गेलं होतं, जेवढी ऊर्जा होती तेवढी आजीबाई चालत गेल्या संगेवाडी पर्यंत। आजीबाई वाटलं की आता काय आपल्याला पांडुरंगाच्या मंदिरापर्यंत चालत जाता येणार नाही। तिथे एक तुमच्यासारखा तरुण पोरगा होता, आजीबाईने त्या पोराला हाक मारली, हे पोरा इकडे ये। ते 2 रुपयाचं नाणं आजीबाईने त्या पोराच्या हातात दिलं आणि आजीने सांगितलं, हे पोरा ही 2 रुपये माझ्या विठ्ठलाच्या पायथ्याशी ठेव। ती कर्णबाण पोरग म्हणाल, आजी तुझी माझी ओळख नाही, तू मला कवा बघितले नाही, पण तुझा एवढा माझ्यावर कसा विश्वास। आजीबाई म्हणाल्या, अरे तुझ्या खांद्यावर नाय बावटाय, मीच विश्वासाची निष्ठा आहे, म्हणून तुम्ही सर्वजण जनसमुदाय या ठिकाणी आबासाहेबांचा विचार जपण्यासाठी आलेला। या मंचावर उपस्थित राज्याचे नेते, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस, आमचे मार्गदर्शक माननीय भाई जयंत पाटील साहेब, आपल्या सर्वांच्या माता माननीय बाई साहेब, माझा भाऊ माननीय अनिकेत दादा, पक्षाचे चिटणीस माननीय दादासाहेब बाबर, शहर चिटणीस माननीय भारत बंकर साहेब, उपस्थित सर्व सरकारी संस्थांचे चेअरमन, व्हाइस चेअरमन, संचालक मंडळ, सभापती, उपसभापती, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच सदस्य, सर्व सोसायटीचे आदिवासी चेअरमन, व्हाइस चेअरमन, संचालक मंडळ, माता भगिनी वडिलधारे मंडळी, तरुण बंधू, तुम्ही ज्या गोष्टीसाठी आला होता, मागच्या 3 वर्षापासून मतदारसंघामध्ये मी आणि अनिकेत दादा फिरत असताना मला तुम्ही वारंवार विनंती करत होता, होता की नाही? काय होती घरात? मी तुला नाही एक उमेदवार द्या, काय उमेदवार मी पुरेच काय तुमचं ऐकले, आमच्या कुटुंबाने आमची जबाबदारी संपलेली आहे। आता जबाबदारी तुमच्यासारख्या सर्व बहादूर कार्यकर्त्यांची आहे।
शेतकरी कामगार पक्षाचा लाल वोट या ठिकाणी फडक नाही आणि तो फडकून येण्यासाठी आपण श्रद्धांजलि वाहणार आहोत। आता कष्ट कशासाठी घ्यायचाय? किती लीड यायचं? साठ वर्ष ज्या माणसाने या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये तुमच्यासारखे गोरगरीब कष्टकरी शेतकरी दीनदलित वंचित घटकांचं प्रतिनिधित्व केलं, वेळोवेळी विधिमंडळामध्ये प्रश्न मांडले आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम केलं, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आबासाहेबांनी त्या हाताच्या फोडासारखं जपलं। आज तुमचं आमचं दैवत या तालुक्याचा बाप शेतकरी कामगार पक्षाचा बाप नसताना काही नेते मंडळीने चेष्टा करायचं ठरवलं। पण मला अभिमान आहे, आनंदाने सांगावं लागते, या दिवसामध्ये आणि राज्यामध्ये मागच्या 3 वर्षापासून सत्तेची खुर्ची अजमावण्यासाठी नेते मंडळी विचार निष्ठा सोडून इकडून तिकडे गेले, पण माझा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता या तालुक्यातला मतदारसंघातला हल्ला नाही। चरंगे पंडरंगी म्हणून दाखवायचं, नुसते वर्तय भोडायचं नाही, पुण्यतेचं कुस्ती करायचं। माझा कार्यकर्ता माझा पक्ष लाल बहादूरचा आहे, गरीब आहे, फाटका आहे, चांदोला तालुक्यातल्या शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता किती निष्ठावान आहे, किती जिद्दी आहे ती दाखवण्याची वेळ आलेली आहे। जनावरीने 28 शहरासोबत या शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्त्यांची सेवा करण्यात ठरवलं। कधी कधी आम्हाला वाईट वाटत, त्यानिमित्त आम्ही किंवा अनिकेत दादा बाहेर गेलो असताना, तालुक्याच्या बाहेर गेलो असताना नवनवली निष्ठांत कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात जात होती। काय विष्णू कुटुंबाने केलेलं आहे त्याची रिक्राई करण्याची जबाबदारी आता तुमच्यावर आहे आणि ती वेळ निश्चितपणे 23 नोव्हेंबरला सांगलीच असेल, लाल बावटीची असेल असा विश्वास मला आहे। पंचवर्षीला शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आल्यानंतर काय करणार आहे याची वाच्यता गावागावात आल्यानंतर करणार आहे। या तालुक्यामध्ये मागच्या 3 वर्षापासून फिरत असताना एक गोष्ट जाणवली, अन्न वस्त्र आणि निवारा नंतरच्या ज्या मूलभूत गरजा असतील त्या शिक्षण आणि आरोग्य आहे, काय परिस्थिती आहे वाड्या वस्त्यावरच्या जिल्हा परिषदच्या शाळांची, गळत्या खोलीमध्ये माझा वाडी वस्तीवरचा भाऊ आणि भाऊ बहीण त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे, काही अंगणवाडी देखील लहान मुलं मुले झाडाखाली बसून शिक्षण घेत आहे। हे कदापि मागच्या 60 वर्षामध्ये घडलं नव्हतं। माझी मायबाप जनता गरीब आहे पण स्वाभिमानी आहे, माझ्या या
स्वाभिमानी जनतेच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधींनी घेतली. आज आरोग्याची काय परिस्थिती आहे? मेडिसिनचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, हल्लावाडीचं उपकेंद्र आहे, गायगावान खिलावाडीचं उपकेंद्र आहे, चोपडी खालच्या बंजरवाडीचं उपकेंद्र आहे, कोट्यावधी रुपये खर्च करून इमारती उभ्या केल्या. आज त्या ठिकाणी जनावर राहताय, कुत्री झोपताय. काय परिस्थिती आहे तालुक्याची? तुम्हाला कुटुंबातल्या एका माता भगिनीच्या नॉर्मल डिलिव्हरीसाठी सांगोला शहरासारख्या ठिकाणी किती खर्च होतो? खासगी मध्ये 15 ते 20 हजार 25 हजार खर्चावे लागतात. सिझरियन सेक्शन साठी किती खर्च होतो? 15 रुपये. सांगोला सारख्या शहरामध्ये 40 हजार 50 हजार 60 हजार खर्च येतो. जी नॉर्मल डिलिव्हरी उपकेंद्रात होणे गरजेचं आहे, जी नॉर्मल डिलिव्हरी प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत होणे गरजेचं आहे. कुठल्याही उपकेंद्रात आणि आरोग्य केंद्रात काय परिस्थिती आहे? वाईट वाटत. जय सिझरन शिक्षण पत्रकार बंधू आहेत या ठिकाणी शहरात तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता. जय सिझरन शिक्षण ग्रामीण रुग्णालयासारख्या ठिकाणी मोफत होणं गरजेचं आहे. काय परिस्थिती आहे? महिन्याला जाऊन आपले काढा. तुम्हाला ताप आला, वेदना झाला, अंग दुखत असेल, डोकं दुखत असेल, डॉक्टर तुम्हाला पॅरासिटॉमची गोळी देतात. डोस वेगवेगळे असतात वजनानुसार. मार्केटमध्ये त्या गोळीला तयार होऊन येईला किती पैसे लागतात? 10 पैसे. 10 पैसे. 10 पैशाची जर गोळी या तालुक्यातल्या उपकेंद्रात, प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि ग्रामीण रुग्णालयासारख्या ठिकाणी जर मिळत नसेल, काय तुम्ही गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेताय? पाण्याच्या प्रश्नाचा तोच मुद्दा आहे, दुधाच्या भावाचा तोच मुद्दा आहे. आबासाहेब असताना ज्या ज्या वेळेस डाळिंबावर निसर्गाने आणि रोगाने घाला घातला, त्या त्या वेळेस तुमच्या खात्यामध्ये अनुदान आली की नाही? आले की का? हात वर करून सांगा. आता मागच्या 5 वर्षात पुन्हा कोणाला मिळेल तर हात वर करा. आणि मग विचार जो लोकप्रतिनिधी माझ्या मायबाप शेतकऱ्याची दखल जाणून घेत नाही, त्याच्यासाठी विधानसभेमध्ये एकदाही प्रश्न उभारून विचारत नाही, तीच परिस्थिती तुमच्या दोस्ताची आहे. एवढी जाणीव राहू द्या आणि निश्चितपणे आबासाहेबांनी 60 वर्ष राजकारण करत असताना या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये कधीही जातीपातीला, धर्माला थाळा दिला नाही. जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारण आणि समाजकारण केले नाही. निश्चितपणे भविष्यकाळात मी आणि अनिकेत दादा त्याच पद्धतीने काम करेल. काही मागच्या 3 वर्षात आपल्या तालुक्यात वेळ देत असताना आम्ही दोघेही तुमच्या फोनला उत्तर देत होतो, फोन येत होता त्यावेळेस घेत होतो, घेता आला नाही तर वापस करत होतो. आज आपला बाप नाही एवढं लक्षात ठेवा. मान सन्मानाच्या अपेक्षा करू नका. मला बाबासाहेबांनी फोन केला नाही, मला अनिकेतनं फोन केला नाही, काम कसं करू असे असला विचार मनाला शोध घेऊ नका. ज्या बापांनी तुमच्यासाठी 7 वर्ष कष्ट केले नाही, त्याच्या पाश्चात
या ठिकाणी लाल बावटा फडकवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांची आहे. सगळ्यांनी स्वतः उमेदवार आहे म्हणून कामाला लागायचं आहे आणि या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार म्हणून माझी घोषणा केली. त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाचा मी सरचिटणीसांचा मी अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि माझ्यावर जी तुम्ही जबाबदारी दिलेली आहे हा बाबासाहेबांचा विचार आहे, पुरोगामी विचार आहे, शेतकरी कामगार पक्षाचा विचार आहे. या विचाराला कदाचही डाग लागणार नाही याची काळजी डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर अनिकेत देशमुख घेतील एवढाच तुम्हाला शब्द देतो. आणि तुम्ही या ठिकाणी आपल्या सोबत ज्या माणसाने आंबेडकरी विचार जपण्याचं काम केले त्या सुरंजनांना आपल्या सर्वांच्या वतीने माझ्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि तुम्ही एवढ्या उन्हात अनात शांततेत आलेला आहात, तुम्ही सर्वजण जाताना शांततेत जायचं आहे, कुठेही गोंधळ होणार नाही, आबासाहेबांच्या विचाराला कुठेही डाग लागणार नाही याची काळजी घ्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि थांबतो, सर्वांना लाल सलाम. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं